वाह, किती छान दिसतंय ना, अगदी मस्त कलरफुल आणि एकदम अगदी चटपटीत दिसतंय. पहा बरं, ओळखा बरं काय असेल ते. तर असंच आपल्याला हे असे मस्त छान अगदी चटपटीत असे गावठी चणे बनवायचे आहेत आणि ते खाल्ल्याने पण आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. बघा, त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रथिने, लोह, फायबर, जीवनसत्वे असतात. त्याच्यामुळे ना हे चणे खाल्ल्याने आपल्या रक्ताची कमतरता देखील दूर होते, रक्ताची पातळी वाढण्यास मदत होते आणि पचनक्रिया देखील सुधारते आणि वजन तर खूपच कमी होतं व हाडांच्या बळकटीसाठी तर खूपच उपयुक्त आहे. त्यामुळे आणि हे असे चणे जे आहे हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने खाल्ले पाहिजे. त्याची कोशिंबीर बनवून खाल्ली पाहिजे किंवा चना चाट मसाला बनवून खाल्ला पाहिजे. म्हणजे कोणत्या ना कोणत्या तरी पद्धतीने आपल्या तो पोटात जायला पाहिजे आणि असं चटपटीत जर करून दिलं ना तर मुलांना तर खूपच आवडतं. चला तर मग आता इथे रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी रात्रभर हे चणे जे आहे ते भिजत घातलेले होते, एकदम छान भिजलेले आहे आणि आता आपल्याला याला स्वच्छ पाण्याने परत एकदा धुवून घ्यायचे आहे. आता हे स्वच्छ पाण्याने मी 2-3 पाण्याने छान अगदी धुवून घेत आहे. आम्ही पण कधी असं लहानपणी शाळेत जायचो ना तर अगदी तर शाळेच्या बाजूला असे घेऊनच बसलेले असायचे आणि ते बघूनच अगदी तोंडाला पाणी सुटायचं. एकदम छान अगदी मस्त चटपटीत दिसायचे ते. त्यावेळेस खरंच असं वाटायचं की मस्त आहे, अगदी घेऊन लगेच खाल्लंच पाहिजे. चला, या निमित्ताने शाळेची आठवण पण झाली. आता हे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मी एका कुकरच्या डब्यामध्ये घालून घेतलेलं आहे व त्यामध्ये छान अगदी पाणी घ्यायचं आहे आणि मीठ पण घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि कुकरच्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 शिट्ट्या पुरेशा आहेत. आपल्याला खूप जास्त शिजवायचं नाही. आणि तोपर्यंत आता इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं घालायचं आहे आपल्याला तेल. तेल गरम झालं की राई आणि जिऱ्याची फोडणी घालायची आहे आपल्याला. ते छान तडतडलं की अगदी हिंग घालायचं. हिंग आवर्जून घाला, हिंगाची फोडणी छान लागते. आणि त्यानंतर आपल्याला हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी चना मसाला तयार होणार आहे इथे. ते हे छान अगदी मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान अगदी मस्त तडतडलेलं आहे, तर यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. अगदी थोडीशीच घालायची आहे हळद आणि थोडंसं अगदी तिखट घालून घ्यायचं आहे, कारण आपल्याकडे लहान मुलं सुद्धा असतील खाण्याचे. आणि तुम्हाला जितकं चटपटीत किंवा जितकं तिखट पाहिजे ना तेवढं तुम्ही करू शकता. थोडी धनेपूड घालून आपल्याला हे सगळं मिश्रण हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आता हे जे बॉईल केलेले चणे आहेत ना हे आपल्याला यामध्ये घालायचे आहे. आता हे सगळे मी यामध्ये घालून घेणार आहे आणि छान आपल्याला मस्त हे परतवून घ्यायचे आहे. एकदम चटपटीत दिसायला लागली बघा. आणि हे शिजलेलेच असल्यामुळे जास्त परतायला पण वेळ लागत नाही. आणि वरतून छान अगदी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि पुन्हा आपल्याला व्यवस्थित असं हे हलवून घ्यायचं आहे. छान आता मस्त हलवून घेत आहे. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला कुक विथ सुनीता पराते ह्या चॅनलमध्ये बघायला मिळतील. बघा, आता यावरून आपल्याला चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आहे. बघा किती छान दिसतं ना, अगदी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. अगदी मुलांना तुम्ही टिफिन मध्ये नुसतं सुद्धा दिलं ना तरी हरकत नाही. मी माझ्या मुलांना नेहमी टिफिन मध्ये देत असते आणि अशा पद्धतीने खाल्ले आपले हाडं देखील मजबूत राहण्यास मदत होते. बघा, आता हे सगळे झाले परतून मी आता एका बाउल मध्ये काढून घेणार आहे. त्यात काही बेसिक मसाले घालून घ्यायचे आहेत आपल्याला. इथे मी चाट मसाला घालून घेणार आहे. खूप चटपटीत होतात हे चणे बघा. आणि इथे माझे अजून मसाले आहेत, ते तुमच्याकडे असतील तर घाला, अगदी स्किप केलं तरी चालणार आहे. बघा, इथे मी आता चिली फ्लेक्स घालून घेणार आहे. मध्ये मध्ये असे खाताना लागतात ना तर खूप छान अशी टेस्ट येते. तर हे सगळे चिली फ्लेक्स मी यामध्ये घालून घेणार आहे. पहा, आता इथे मी पेरी पेरी मिक्स मसाला जो आहे ना तो आपण वापरतो तो मी यामध्ये घालून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये ऑरिगॅनो मसाला जो आहे तो घालून घेणार आहे. हे पण खूप छान लागतात, पण तुमच्याकडे असतील तर घाला, आवडत असेल तर घाला, अगदी स्किप केलं तरी चालणार आहे. आणि यामध्ये मी अगदी थोडेसे परत अजून आंबट चव येण्यासाठी थोडं अगदी आमचूर पावडर घातलेली आहे, कारण यामध्ये आपण चाट मसाला देखील घातलेला आहे, त्याने देखील थोडी आंबट चव येतेच. आता हे सगळं व्यवस्थित मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या चण्यांना हा मसाला लागला पाहिजे. बघा, एकदम छान अगदी मस्त मिक्स करून घेतलेला आहे. यामध्ये कलर पण किती सुंदर आलेला आहे बघा, अगदी खाण्याची लगेच इच्छा होईल. आणि यामध्ये मी अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. लिंबाची टेस्ट तर खूप छान लागते यामध्ये, तर अवश्य पिळा यामध्ये लिंबू.
तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही पिळला तरी चालणार आहे. आता यामध्ये मी बारीक बारीक कांदा कट करून ठेवलेला आहे, तो आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. 2 छोटे छोटे कांदे कट करून ठेवलेले होते ते यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर मी टोमॅटो घालून घेतलेला आहे बघा. 1 टोमॅटो कट करून ठेवलेला होता तो घालून घ्यायचा आहे आपल्याला. जितकं आपल्याला प्रेझेंटेशन छान दाखवता येईल ना किंवा करता येईल ना तितकं मुलांना पण पाहून आनंद होतो. ते आवडीने देखील खातात. आता ही वरतून कोथिंबीर अजून घालून घ्यायची आहे बघा. त्यात तुम्ही डाळिंबाचे दाणे पण घातले ना तर दिसायला पण खूप छान दिसतात. इथे माझ्याकडे नव्हते म्हणून मी नाही घातलेले बघा. आता वरतून अगदी थोडासा अगदी चाट मसाला उरलेला होता तो पण घालून घ्यायचा आहे. रेसिपी खूप छान होणार आहे आणि मुलांना देखील खूप आवडणार आहे. मुलांनाच काय मोठे देखील खूप अगदी चवीने खातात. तर अशाच प्रकारे त्यांना असं काही करून खाऊ घातलं ना की ते पण अगदी मस्त मजेशीर राहतात, आरोग्य पण छान राहते. तर एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. आणि आता सगळं आपल्याला व्यवस्थित छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे बघा. अगदी तोंडाला पाणी सुटलं इतकं छान झालंय हे. आणि मुलांना खाण्यासाठी मागे देखील लागावं लागत नाही कारण ते पाहता क्षणीच खायला घेतात, एकदम झटकीपट. चला तर आता एका सर्व करायला घेऊ. तर एकदा नक्की ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि मुलांना पण टिफिन मध्ये देत राहा. एकदम छान वाटली की नाही रेसिपी? काय मग घेताय ना मग करायला? चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि मला कमेंट करा. चला मस्त खा, मस्त रहा. पुन्हा भेटूया अशाच एकदम छान अगदी भन्नाट रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.